नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा गणित प्रात्यक्षिक पुस्तिका भाग 1 व भाग 2 इयत्ता 9वी वर आधारित आहे। तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो, तुम्हाला भाग 2चे पण प्रश्न उत्तरे पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा। मी समोरचा व्हिडिओ त्यावर घेऊन येईल। तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये फक्त इतकेच होते।